आज आपण असा पदार्थ करणार आहोत जो आपण नाश्त्यालाही बनवू शकतो, हलक्या फुलक्या जेवणाला पर्याय म्हणून वापरू शकतो, तसंच लहान मुलांच्या टिफिनसाठीही करू शकतो। तो म्हणजे स्वीट कॉर्न टोस्ट सँडविच। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर या स्वीट कॉर्न टोस्ट सँडविचसाठी लागणारे साहित्य आता आपण पाहून घेऊया। स्वीट कॉर्न टोस्ट सँडविच करण्यासाठी आपल्याला लागतील 3 कप स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे, 2 मध्यम आकाराचे कांदे जे बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 2 ते 3 मोठे चमचे तेल, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 2 चमचे तिखट आणि स्लाइस ब्रेड। सर्वात आधी स्वीट कॉर्न मिक्सरच्या भांड्यातून सरसरीत असे बारीक करून घ्यायचे आहेत। ह्याची आपल्याला पूर्ण पेस्ट करायची नाही। आता ह्याच पद्धतीने आपण हे स्वीट कॉर्नही सरसरीत असे बारीक करून घेऊया। कोकण कन्या चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा। गॅसवर मी कढई ठेवली आहे। गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे। आता ह्या कढईत आपण तेल गरम करून घ्यायचे आहे। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। आता ह्याच्यात आपण मोहरी घालायची आहे। ही मोहरी छान तडतडू द्यायची आहे। मोहरी छान तडतडली आहे। आता ह्याच्यात आपण जिरं घालूया। हे जिरंही छान फुललंय। आता ह्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। आता गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय मध्ये करते आणि हा कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा आपला छान मऊ झालेला आहे। आता ह्याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट घालायची आहे। 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट ही जरा छान कांद्यासोबत अशी परतून घ्यायची। गॅसची फ्लेम आपली हाय टू मीडियम मध्येच आहे। 1 मिनिटभर ही पेस्ट कांद्यात अशी छान परतून घ्यायची। आता ह्याच्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे। हा टोमॅटोही छान असा परतून घेऊया। टोमॅटो आपला घालून थोडा तो नरम झालेला आहे। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया, कारण ह्याच्यात आपल्याला मसाले घालायचे आहेत। आता घालायचे हळद, तिखट, गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर। आता हे मसाले ह्या कांद्यात छान असे परतून घेऊया। गॅसची फ्लेम आपण लोवरच ठेवलेली आहे। काय मस्त सुगंध येतोय। आता ह्याच्यात आपण सरसरीत बारीक केलेले स्वीट कॉर्न घालायचे आहेत। हे छान मिक्स करून घेऊया। आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करतेय आणि हे कांदा छान असं परतून घ्यायचंय आपल्याला। तुम्हाला ही रेसिपी पाहताना मजा येत असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा। हे छान मिक्स करून झालेलं आहे। आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर। आता हे छान परत एकदा मिक्स करूया। या रेसिपीत तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची पूडचं प्रमाण वाढवूही शकता। आता हे छान मिक्स झाले। आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिट ह्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो मध्ये ठेवते। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढून बघूया। आपलं सँडविचचं सारण आता तयार आहे। गॅसची फ्लेम मी आता मीडियम वर करते आणि 2 मिनिटं आपण हे छान असं परतून घेऊया। चला, सँडविच मध्ये भरणारं सारण आपलं तयार झालेलं आहे। आता हे सारण थोडंसं गार होऊ देऊया। चला, आता आपण सँडविच करून घेऊया। याच्याकरता मी 2 ब्रेडच्या स्लाइस खाली ठेवलेल्या आहेत। त्याच्यावर आपण हे सारण लावून घेऊया।
आता ह्याच पद्धतीने आपण दुसरंही करून घेऊया. सँडविचला सारण लावून झालेलं आहे. आता त्याच्यावर दुसरे ब्रेडची स्लाइस ठेवूया आणि आता हे सँडविच आपण तव्यात छान टोस्ट करून घेऊया. गॅसवर मी तवा ठेवला आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे. आता या तव्यात थोडंसं बटर घालूया. तव्याला बटर आणि सगळ्या बाजूने छान असं पसरून घ्या. बटरऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तवा छान गरम आहे. आपण आता सँडविच ठेवूया. थोडंसं बटर या बाजूनेही लावून घेऊया. गॅसची फ्लेम आपली मीडियमवर आहे. एखाद दुसऱ्या मिनिटाने आपण हे सँडविच पलटून घेऊया. 2 मिनिटं झाली आहेत. आता हे आपण सँडविच पलटून घेऊया. अगदी सांभाळून पलटा. आहा, काय सुरेख रंग आलाय पहा. दुसऱ्या बाजूनी 1.5-2 मिनिटं छान असं शेकून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपली स्वीटकॉर्न टोस्ट सँडविच तयार आहे. आता ही आपण सर्व करूया. मग तुमचा स्वीटकॉर्न टोस्ट सँडविच करायचा बेत कधी ठरतोय मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.